बदलापुरातील आंदोलन राजकारणानं प्रेरित होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आरोप. कारवाईचं आश्वासन दिल्यानंतरही 8 ते 9 तास आंदोलन सुरू होतं. आंदोलक लाडकी बहीण योजनेचे पोस्टर घेऊन आले होते, हे दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया. बदलापुरात उद्रेकानं लोक रस्त्यावर उतरले, मग त्यांच्यावरील खटले काय दाखल करता? संजय राऊतांचा सरकारला सवाल. पोलिसांच्या बदल्या करून प्रश्न सुटणार नाही. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. बदलापूर घटनेवरून सुप्रिया सुळेंची मागणी. बदलापूर आंदोलनाप्रकरणी 300 जणांवर गुन्हे दाखल, तर 26 जण अटकेत. त्यांना आज कोर्टात हजर केलं जाणार. लोहमार्ग पोलिसांकडून बदलापूर आंदोलनातील 26 लोकांवर गुन्हे दाखल. दंगल करणं, सरकारी मालमत्तेचं नुकसान करणं, रेल रोको करत रेल्वेच्या मालमत्तेचं नुकसान करणं, या प्रकरणी अजामीनपात्र गुन्हे दाखल. बदलापुरात आज तणावपूर्ण शांतता, तर राज्यभरात घटनेच्या निषेधार्थ आंदोलनाची हाक. कालच्या आंदोलनानंतर बदलापूरमध्ये जमावबंदी लागू. आंदोलनकर्ते पुन्हा एकत्र येऊ नयेत यासाठी प्रशासनाकडून खबरदारी. बदलापूरमध्ये कालच्या आंदोलनामुळे बंद करण्यात आलेली इंटरनेट सेवा आजही बंद. सुरक्षेच्या कारणास्तव बदलापुरातील सर्व शाळांनाही सुटी. बदलापूरमध्ये आंदोलनामुळे काल जवळपास 11 तास ठप्प असलेली रेल्वे वाहतूक आज सुरळीत. बदलापूर बंद असतानाही रेल्वेवर कोणताही परिणाम नाही. बदलापूरमधील घटनेच्या निषेधार्थ पुण्यात खासदार सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात आंदोलन. गृहमंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी. कोलकाता आणि बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पुण्याच्या बालगंधर्व चौकात काँग्रेसचं आंदोलन. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविरोधात आंदोलकांची घोषणाबाजी. बदलापुरात विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराविरोधात ठाकरे गट आज रस्त्यावर उतरणार. मुंबईसह राज्याच्या विविध भागात ठाकरे गटाची निदर्शनं. महिलांवरील अत्याचाराविरोधात बीडच्या परळीत मुकमोर्चा. मोठ्या प्रमाणावर महिलांचा सहभाग. शहर पोलीस ठाण्यात पोलीस प्रशासनाला निवेदन. अकोल्यामध्ये जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाकडून 6 विद्यार्थिनींचा विनयभंग. पालकांच्या तक्रारीनंतर आरोपी शिक्षकाला उरळ पोलिसांकडून अटक. लातूर जिल्ह्यात 4.5 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार. 19 वर्षाच्या आरोपीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक. चाकूर पोलिसांकडून अधिक तपास सुरू. संभाजीनगरमध्ये तरुणाच्या जाचाला आणि धमक्यांना कंटाळून ओहरगावात 16 वर्षीय मुलीची आत्महत्या. 2 जणांना अटक. 7 जण अजूनही मोकाट. आरक्षण बचाव समितीकडून आज भारत बंदची हाक. अनुसूचित जाती जमातींच्या आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला विरोध. भारत बंदला जवळपास सर्वच दलित संघटनांचा पाठिंबा. भारत बंदचे चंद्रपूर जिल्ह्यात पडसाद. चंद्रपुरात आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची ठिकठिकाणी निदर्शनं. एससी आणि एसटी आरक्षणात वर्गीकरण करण्याच्या निर्णयाला विरोध. एससी आणि एसटी आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाविरोधात गोंदियामध्येही बंद. गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. आरक्षण बचाव कृती समितीनं पुकारलेल्या मनमाड बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं बंद. भारत बंदच्या पार्श्वभूमीवर नागपुरातील दीक्षाभूमी परिसरात बंदोबस्तात वाढ. इंदोरा कमला टॉकी चौक संविधान चौक दीक्षाभूमी परिसरात बंदोबस्त. राज्यात आदिवासी संघटनांकडून बंदची हाक. पेसा भरतीवरील स्थगिती उठवण्याची मागणी. सर्व सरकारी कार्यालय बंद करून टाळेबंद आंदोलनाचा आदिवासी नेते जेपी गावित यांचा इशारा. अहमदनगरच्या राहता शहरात कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांचा मोर्चा. पुण्यात रात्रीपासून एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं ठिय्या आंदोलन. एकाच दिवशी एमपीएससी आणि कृषी विभागाची परीक्षा. वेळापत्रकात बदल करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून विदर्भ दौऱ्यावर. राज ठाकरे निरीक्षक पदाधिकारी यांच्यासोबत बैठका घेणार. पुणे जिल्हा परिषद माजी सभापती मंगलदास बांदल यांना ईडीकडून अटक. काल बांदल यांच्या घरी छापा.
घरात 5 कोटी 60 लाख रुपयांची रक्कम आढळल्याची ईडीच्या सूत्रांची माहिती. मुंबईच्या हॉटेल ट्रायडनमध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, जयंत पाटील आणि संजय राऊत यांच्या उपस्थितीत बैठक. शिवसेना अपात्र आमदार प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरेंची सुप्रीम कोर्टात याचिका. भाजप नेते समरजित घाटगे तुतारी फुंकणार हे जवळपास निश्चित. हसन मुश्रीफांच्या विरोधात समरजित घाटगेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता. भाजपचे राज्यसभा उमेदवार धैर्यशील पाटील आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. भाजपचे प्रमुख नेते राहणार उपस्थित. राष्ट्रवादीकडून नितीन पाटील राज्यसभेच्या उमेदवारीसाठी अर्ज भरणार. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंसह अन्य नेतेही राहणार उपस्थित. सनाम मलिक शेख यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदी निवड. पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांची घोषणा. महाविकास आघाडीच्या जागावाटपाच्या बैठकीत शरद पवार, पक्ष मुंबईसाठी 7 जागा मागण्याची शक्यता. जुन्नरमध्ये अजित पवारांना काळे झेंडे दाखवणाऱ्या आशा बुचकेंची पुन्हा एकदा अजित पवारांवर टीका. अजित पवारांनी घेतलेली बैठक शासकीयच. तहसीलदारांनी काढलेल्या बैठकीचा अजेंडा दाखवून बुचकेंची टीका. वक्फ विधेयकाविरोधात ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं ठाम विरोध करावा. सपाचे आमदार रईस शेख यांची अरविंद सावंत आणि सुरेश म्हात्रे यांना पत्राद्वारे मागणी. झीशान सिद्दीकींना आता आमच्या पक्षावर बोलण्याचा अधिकार नाही. वर्षा गायकवाड यांची टीका. तर लोकसभेत काँग्रेसविरोधात मतदान करण्याचा झीशान यांचा लोकांवर दबाव. वर्षा गायकवाड यांचा आरोप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्यानिमित्त रत्नागिरीत. रत्नागिरी शहरातील चंपक मैदानात त्यांची जाहीर सभा. मुंबई गोवा महामार्ग मृत्यूचा सापळा बनलाय. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांची टीका. हा महामार्ग कोर्टात रखडलाय, मात्र कोणत्या कोर्टात रखडला हे गडकरी सांगत नसल्याची भास्कर जाधवांची टीका. सांगली मनपा आयुक्त शुभम गुप्ताच्या बदलीची मागणी जुन्या अहवालावरून खासदार विशाल पाटील यांची प्रतिक्रिया. बदलीच्या मागणीमागे ठेकेदार टोळीचं षडयंत्र असल्याचाही विशाल पाटील यांचा आरोप. कोल्हापुरात खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा कृष्णराज महाडिक यानं उचलला कचरा. शहरातील कचऱ्याची समस्या जाणून घेताना नागरिकांच्या दारात जाऊन स्वतः कचरा गोळा केला. पुण्यात उद्या पाणी पुरवठा बंद. टाक्यांची देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद, तर शुक्रवारी कमी दाबानं पाणी पुरवठा. नाशिकच्या कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात पावसाच्या जोरदार सरी. आंबुर्डी जामशेत रस्त्यावर नाला नसल्यानं पावसाचं पाणी थेट शेतात आणि लोकांच्या घरात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाचोड परिसरात जोरदार पावसामुळे गलाटी नदीला पूर. पाचोड खुर्द आणि पाचोड या दोन गावांना जोडणारा पूल गेला वाहून. नाशिकच्या मालेगावमधील चिखल ओहोळ परिसरात ढगफुटी सदृश पाऊस. अपूर्ण रस्त्याच्या कामामुळे ओहोळ नाले. शेंदुर्णी रोडवरून विद्यार्थी, ग्रामस्थांचा जीवघेणा प्रवास. रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी. मुंबईत गोविंदा पथकांच्या सरावाला सुरुवात. काळाचौकी परिसरात सराव शिबिर. न्यू परशुराम मंडळाकडून शिबिराचं आयोजन. पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळ्याचं कोल्हापुरात जंगी स्वागत. ताराराणी चौकापासून स्वप्नीलची जंगी मिरवणूक. कोल्हापुरात पोलीस वर्दीत डान्स केल्यामुळे 4 पोलीस शिपायांचं निलंबन. तणाव कमी करण्यासाठी डान्स केल्याची पोलिसांची भावना. कारवाईनंतर पोलीस शिपायांमध्ये नाराजी. राज्य शासनाचा मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं आयोजन. वरळीच्या डोम SVP स्टेडियममध्ये पुरस्कार सोहळा होणार. यावेळेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अन्य मंत्र्यांच्या हस्ते होणार पुरस्काराचं वितरण. EOP-च्या गणेश मूर्तींवर बंदीबाबत आज राज्य सरकार हायकोर्टात भूमिका स्पष्ट करणार. राज्य सरकार दरवर्षी बंदीची भूमिका घेतं, मात्र अंमलबजावणी करत नाही. पर्यावरणवाद्यांसह शाडू मातीच्या मूर्तिकारांची हायकोर्टात याचिका. म्हाडाच्या मुंबई मंडळाची सोडत जाहीर. MIG आणि HIG वर्गातील अधिक घरं. म्हाडाकडून पहिल्यांदाच इमारतीमध्ये स्विमिंग पूल, क्लब हाऊस, योगा सेंटर, फिटनेस सेंटर सारख्या सुविधा उपलब्ध.
भंडाऱ्यात गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं दुचाकीला अपघात, मागून येणारी गाडी अंगावरून गेल्यानं एकाचा मृत्यू तर एक जण जखमी. पिंपरीच्या बौद्धनगर परिसरात घरगुती गॅसचा स्फोट, 5 जण जखमी, होरपळलेल्या 5 रुग्णांवर वायसीएम रुग्णालयात उपचार. नाशिकच्या पंचवटीतील मेरी परिसरात 25 वर्ष युवकाची धारदार शस्त्रानं भोसकून हत्या, पूर्ववैमनस्यातून हत्या झाल्याची प्राथमिक माहिती. सांगलीत एका चारचाकी गाडीचा पाठलाग करून बनावट लाखांची दारू जप्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. माध्यमिक शिक्षण विभागातील वेतन अधीक्षक मीनाक्षी गिरी यांना 2 लाखांची लाच घेताना अटक, एसीबीची कारवाई. सोशल मीडियावरून पीडितेचा फोटो अथवा कोलकाता घटनेबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा आदेश, या प्रकरणी 22 ऑगस्टपर्यंत स्टेटस रिपोर्ट सादर करण्याचे सीआयजीला आदेश. कोलकाता डॉक्टर बलात्कार हत्याकांडातील आरोपीची आज पॉलिग्राफ चाचणी करण्याची शक्यता, न्यायालयात स्वाक्षरी केल्यानंतर आरोपीची पॉलिग्राफ चाचणी होणार, सीबीआयची माहिती. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.